नमस्कार. आपले मराठी किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण मेथीचा थेपला बनवणार आहोत. हा थेपला 4 ते 5 दिवस अजिबात खराब होत नाही. त्यामुळे हा प्रवासास नेण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. तसंच हा तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी ब्रेकफास्टसाठी बनवू शकता. बनवायला अतिशय सोप्पा आहे. अगदी झटपट बनून तयार होतो आणि चवीला तितकाच उत्तम लागतो. तर आपण लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय. यामध्ये थोडंसं बेसनाचं पीठ घातलंय. बेसनाचं पीठ घातल्यामुळे थेपला अतिशय खुसखुशीत होतो. यामध्ये थोडासा ओवा, थोडे पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ, धना पावडर, थोडीशी जीरा पावडर घातली. याने देखील टेस्ट खूप छान येते. याचमध्ये मी थोडंसं लाल तिखट, थोडी हळद घातली आहे. तुम्हाला किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही लाल तिखट ॲडजस्ट करू शकता. आता मी इथे मुठ्ठीभर मेथीची पानं घेतली. मेथीची पानं आपल्याला स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घ्यायची आहे. तसंच याच्यामध्ये मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहे आणि लसणाच्या पाकळ्या मी इथे किसून घातलेल्या आहे. लाटताना थेपला कुठेही फाटणार नाही. आता आपण सर्व मसाले छान गव्हाच्या पिठाला व्यवस्थित चोळून घेणार आहोत. थेपला छान सॉफ्ट राहावा, नरम राहावा यासाठी मी याच्यामध्ये दह्याचा वापर केला आहे. दह्याचा वापर केल्यामुळे थेपला अतिशय सॉफ्ट राहतो. तसंच याच्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन देखील घालायचं आहे. त्याने देखील थेपला छान सॉफ्ट राहतो. आता आपण हे पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. याच्यामध्ये दह्याचा आणि तेलाचा वापर केल्यामुळे पाणी अगदी थोडं लागणार आहे. तर मी इथे पीठ मळून तयार केलंय. पीठ आपण अर्धा तास भिजत ठेवणार आहोत. पीठ अगदी मस्त भिजलंय. आता मी याच्या छोट्या छोट्या पाऱ्या करून थेपला लाटून घेणार आहे. थेपला लाटताना तो पोळीपेक्षाही पातळ लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थेपला लाटून तयार आहे. आता तो तव्यावर दोन्ही बाजूनी छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता खुसखुशीत आणि एकदम नरम असा आपला थेपला तयार आहे. हा 3-4 दिवस खराब होत नाही. फ्रीजमध्ये ठेवला तर आठवडाभर देखील हा खराब होणार नाही. तो तुम्ही अशा पद्धतीने थेपला बनवून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.